डॉट आहे तो, हा डॉट आणि ही एक लाईन आहे, त्याला मॅच झालं पाहिजे. इकडे ही लाईन आणि इथे पण एक डॉट आहे. हे दोन्ही डॉट एका लाईननीच मॅच झाले, एका ट्यूबनीच मॅच झाले पाहिजे. नाहीतर ते कसं म्हणजे कसं हे जे आहेत, हा डिफरन्शियल प्रेशर फ्लो सेन्सर आहे. हा इकडे डॉट आहे, ग्रीन लाईननं आपण ह्याला कनेक्ट केला. अच्छा, त्या साईडला हवं. हां ते आणि हा डॉट आणि हा डॉट एकाच ह्याच्यात मॅच झाला, एका ट्यूब. ते उलटा झालं तर ते उलटं वेव्ह फॉर्म्स उलटे येतात आणि इरॅडिक व्हॉल्यूम रिडिंग येते. व्हेंटिलेशन व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. हे फक्त फ्लो सेन्सर आपलं फ्लो मॉनिटरिंगसाठी आहे, बाकी काहीच नाही. एवढंच फक्त आपल्याला काळजी घ्यावी. त्याचं हे कुठे आहे मॅन्युअल वगैरे? मॅन्युअल वगैरे सगळं दिलेलं असेल. तुम्हाला सॉफ्ट कॉपी पाहिजे असेल तर मी मेल पाहिजे मला. मस्त बनतो. 2011 एंड 12 में यूज़ किया था. तब तो पता भी नहीं चला था. हाँ, ज़्यादा पता नहीं था, बट ये यूज़ किया था. एक ही चीज़ अच्छी लगती थी, कन्वेंशनल से हाई फ्रीक्वेंसी सिंगल चले जाओ फास्ट. ज़्यादा कुछ ठीक आहे, चालेल. नागपुर में कोई यूज़ कर रहा है? नागपूरमध्ये नाही सर, IGMC IGMCमध्ये IGMC मध्ये. त्याच्या नांदेडमध्ये डॉक्टर पाटील सर तुम्हाला माहिती संदीप पाटील ते आमचे सिनियरच आहेत. सिनियर आहेत ना, ते वापरत आहेत. ते दोन्ही वापरतात. आमचं कन्व्हेन्शनल व्हेंटिलेटर पण घेतलं आहे त्यांनी. कोणता? ग्राफेट न्यू, अच्छा. न्यू मोमेंट आणि सोफी पण घेतलं. त्याच्यानंतर MGM हॉस्पिटल नवी मुंबई, औरंगाबाद. अच्छा औरंगाबाद. डॉक्टर गव्हाणे औरंगाबादमध्येच. हायटेक केअर म्हणून आहेत नांदेडमध्येच, त्यांनी ते पण वापरतात. ते नांदेडमध्ये सरप्राईझिंग म्हणजे ॲक्च्युली आम्हाला की पाटील सरांचं ठीक आहे, ते तर घेणारच होते. त्याच्यात तर काही हे नव्हतं, पण दुसरं हॉस्पिटलने पण घेतलं तर थोडं सरप्राईझिंग आहे इन्व्हेस्टमेंटच्या.